तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. भीमा त्या रात्री खूपच चिंतेत वाटत होता. त्याला कारणही तसंच होतं. त्याची गौरी अजून घरी आली नव्हती. गौरी म्हणजे त्याची आवडीची आणि लाडाची गाय. गौरी म्हणजे भीम्यासाठी कोणतं पाळीव जनावर नव्हतं, तर ती त्यांच्या परिवारातीलच एक होती. सकाळी नेहमीप्रमाणे रानात चरायला गेलेल्या त्याच्या गुरांपैकी गौरी संध्याकाळ झाली तरी घरी आली नव्हती. भीमा संध्याकाळपासूनच गौरीच्या शोधात गेला होता. आधी तर तो तिला संपूर्ण माळरानावर शोधून आला, नंतर गावच्या नदी किनारी आणि शेवटी आमराईतही. पण गौरी त्याला कुठेच मिळाली नाही. भीमा आता रडकुंडीला आला होता. तो काही वेळ गौरीला तसाच तिथे शोधत राहिला. अखेर त्याच्या भावनांचा बांध फुटला. तो तिथे रानातच बसला आणि लहान मुलासारखा ढसाढसा रडायला लागला. त्याला त्याचाच राग आला होता, कारण कधी नाही ते आज पहिल्यांदाच त्याने तिला रागात मारलं होतं. अशात जर गौरीचं काही बरं वाईट झालं तर भीमा आयुष्यात स्वतःला कधी माफ करू शकणार नव्हता. त्याने रडत रडतच देवाकडे माफी मागण्यासाठी वर आकाशाकडे पाहिले आणि तो क्षणभर तसाच थांबला. आकाशात संपूर्ण काळोख पसरला होता, कारण ती अमावस्येची रात्र होती. या विचाराने भीमाचं संपूर्ण अंग चारलं. गौरीला त्या विहिरीने तर गिळलं नसेल ना. भीमा ताडकन जागेवर उभा राहिला. त्याने आपल्या थरथरत्या हाताने त्याचे अश्रू पुसले आणि तो सरळ धावत सुटला. तो सरळ गावच्या श्रापित आणि भूतहा अशा विहिरीच्या दिशेने गेला होता. त्या भूतहा विहिरीची गोष्टही तितकीच भयंकर होती, जी फार वर्षापूर्वी घडली होती. काशीनाथ म्हणजेच काशी त्याच्या बायको आणि 2 लहान मुलांसोबत एका छोट्याशा घरात राहत होता. त्यांची परिस्थिती तशी हलाखीचीच होती, पण तरीही त्यांच्या जीवनात ते खुश होते. पण काहींना एखाद्याचं सुख बघवलंच जात नाही. एकदा काशीचा गावच्या सावकाराशी क्षुल्लक कारणावरून वाद झाला. वादाचं रूपांतर भांडणात झालं. काशी गरीब असला तरी कोणाचं फुकट ऐकून घेणारा नव्हता. सावकाराने जेव्हा काशीच्या बायकोबद्दल अपशब्द काढले तेव्हा मात्र काशी भलताच संतापला. त्याने अख्ख्या गावासमोर सावकाराच्या सरळ कानशिलात लगावली. सावकार तेव्हा लोकांसमोर काहीच करू शकला नाही. पण स्वस्त बसेल तो सावकार कुठला. त्याच्या मनात बदल्याची आग धगधगत होती. दिवसांमागून दिवस गेले. सावकार हे प्रकरण मुद्दामून शांत होण्याची वाट पाहत होता, कारण त्याच्या डोक्यात भलतंच घाणेरडं कारस्थान शिजत होतं. काशीने सावकाराचा भर लोकांसमोर केलेला तो अपमान सावकाराने 1 वर्षभर पचवला आणि एका रात्री त्याने त्याच्या माणसांना आदेश दिला. सावकाराच्या माणसांनी काशीच्या घराशेजारी असलेल्या विहिरीत रातोरात विष ओतलं. दुसऱ्या दिवशी विहिरीतील पाणी पिऊन काशी आणि त्याच्या 2 मुलांचा मृत्यू झाला. या सगळ्यात काशीची बायको मात्र कशी तरी बचावली होती. तिने सावकाराच्या विरोधात पोलीस तक्रार केली, पण त्या गावच्या पोलिसांना सावकाराने त्याच्या खिशात ठेवले होते. पोलिसांनी काशीच्या बायकोची तक्रार घेणं तर दूर, तिला चौकीत साधं उभंही राहू दिलं नाही. शेवटी तिलाही हे दुःख असह्य झालं आणि तिने त्याच विहिरीत उडी मारून तिची जीवनयात्रा संपवली. ही झाली या गोष्टीची अत्यंत वाईट आणि दुःखद, मन हेलावून सोडणारी अशी बाजू. पण या गोष्टीचा दुसरा अध्याय तितकाच क्रूर आणि भयंकर होता. असं बोललं जायचं, काशीचा आणि त्याच्या परिवाराचा मृत्यू हा या गोष्टीचा अंत नाही, तर सुरुवात होती. त्यांच्या मृत्यूनंतरच्या पहिल्याच अमावस्येला त्याच विहिरीत लोकांना त्या सावकाराचा मृतदेह सापडला होता. पोट फुगलेलं, पांढरं पडलेलं त्याचं ते प्रेत विहिरीत तरंगत होतं. लोक म्हणू लागली, काशी आणि त्याच्या परिवाराचा सूड पूर्ण झाला. आता त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. काशीच्या आणि त्याच्या परिवाराच्या मृत्यूवर चुकचुकणारी माणसं आता हे प्रकरण विसरण्याचा प्रयत्न करत होती. या गोष्टीला जवळपास 30 दिवस होऊन गेले. एक दिवस सावकाराची मुलं खेळता खेळता अचानक कुठे गायब झाली. सावकाराच्या बायकोने घाबरून
त्यांच्या नोकऱ्यांना गावात तिच्या मुलांना शोधायला पाठवलं. त्यांनी अख्खा गाव पालथी घातला, पण ती मुलं त्यांना कुठेच सापडली नाही. शेवटी गावातल्याच कोणीतरी त्यांना त्या विहिरीबद्दल सुचवलं. जेव्हा त्यांनी विहिरीत पाहिलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सावकाराची दोन्ही मुलं विहिरीत मृतावस्थेत तरंगत होती. विशेष म्हणजे तो दिवसही अमावस्येचाच होता. पण मृत्यूचा तो भयानक खेळ इथेच संपला नव्हता. सावकाराची बायको घरात एकटीच वेडीपिसी होऊ लागली. घरातले नोकर मंडळी सांगायचे की तिला त्या घरात प्रत्येक खोलीत काशी आणि त्याच्या घरच्यांचे आत्मे दिसायचे. तिने भीतीने अनेक रात्री यात जागवून काढल्या होत्या आणि 2 महिन्यानंतर तिनेही त्याच विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. ती विहीर लोकांसाठी आता चर्चेचा विषय बनली होती. त्या विहिरीजवळून जायलाही लोकांना भीती वाटू लागायची. लोक असं म्हणायचे की त्या विहिरीला रक्ताची चटक लागली आहे. ती विहीर दर अमावस्येला तिचा घास मागते. याला कारणही तसंच होतं. काशी आणि सावकाराचं घर तर त्या विहिरीने कधीच गिळून टाकलं होतं. पण त्यानंतरही त्या विहिरीत अनेकांना गावातील कुत्री, मांजरी, कोंबड्या, बकऱ्या असे पशुपक्षी मृतावस्थेत पडलेले मिळाले. हेच कशाला, कालच्याच अमावस्येची घटना. गावातील एका दारुड्याचा त्याच विहिरीतल्या पाण्यात मृतदेह सापडला होता. तोही तसाच फुगून वर आलेला. म्हणून भीमा धावत त्या विहिरीजवळ गेला होता. कदाचित गौरीलाही त्याच विहिरीने गिळलं असावं. भीमाच्या नजरेसमोरच ती विहीर होती. काशीच्या घराचा अवशेषही विहिरीच्या दुसऱ्या बाजूला होता. भीमा धावत विहिरीजवळ आला होता खरा, पण त्या विहिरीत वाकून बघायची त्याच्यात हिंमत होत नव्हती. तो देवाचं नाव घेत इथे तिथे पाहत विहिरीच्या दिशेने त्याचं एक एक पाऊल पुढे टाकत होता. त्या गडद अंधारात भीमाशिवाय तिथे अजूनही कोणीतरी होतं. भीमाला ते दिसत नसलं तरी त्याला त्याच्या अस्तित्वाची जाणीव होत होती. त्याला हेही जाणवलं होतं की तिथे जे कोणी होतं ते एकटं नव्हतं. पण गौरीसाठी हे भीमाला करावंच लागणार होतं. भीमा एक एक पावलं चालत त्या विहिरीच्या कठड्यावर येऊन पोहोचला होता. त्याने घाबरतच विहिरीत आत वाकून पाहिले आणि भीती विजेच्या वेगात त्याच्या शरीरातून निघाली. विहिरीत आतमध्ये आतापर्यंत मृत झालेल्या सगळ्या माणसांची प्रेतं पडलेली होती. त्यांचे डोळे वर भीमाकडेच पाहत होते. त्यांचे हात वर येऊन भीमाला पकडणारच होते. तोच भीमाला कोणीतरी मागच्या मागे ओढले. काय रे भीम्या, काय करत होतास हे? भीम्याचा मित्र तिथे आला होता, पण तो एकटा नव्हता. भीम्याच्या सगळे घरचे आणि काही गावचीही लोक तिथे जमली होती. ही सगळी माणसं? अरे, ही तुलाच तर शोधायला आली आहे तिथे. अरे, पण मी तर गौरीला शोधायला आलो होतो. तशी भीम्याची आई पुढे आली. गौरीला? ती तर नेहमीप्रमाणे दुपारीच आपल्या गोठ्यात येऊन बसली आहे. काय? पण हे कसं शक्य आहे? मी स्वतः संध्याकाळपर्यंत तिची वाट पाहत होतो. ती नाही आली म्हणून मी तिला संपूर्ण गावात शोधून आलो. तसा गावातील एक वृद्ध माणूस पुढे आला. तो त्या विहिरीकडे बघत भीम्याला म्हणाला, भीम्या, यात तुझी काहीच चूक नाही. आज अमावस्या आहे. ही सगळी या विहिरीची करणी आहे. तुझी गाय ही तुझ्या घराच्या गोठ्यातच आहे. तुझी गौरी कधीच हरवली नव्हती. हे तर केवळ एक निमित्त होतं तुला इथे आणायचं. कसंही करून हिने शेवटी तुला तिच्या जवळ आणलंच होतं. जर आम्ही वेळेत आलो नसतो तर या विहिरीने आज तिचा अजून एक घास गिळला असता. ही विहीर अमावस्येला गावात एक प्रकारचा चकवा निर्माण करते आणि मनाने दुर्बल माणसे यात तिची शिकार बनतात. ती या विहिरीकडे ओढली जातात. तुझ्या मनात गौरीविषयीची अपराधाची भावना होतीच आणि त्याच भावनेवर या श्रापित जागेने ताबा मिळवला होता. तुझ्या समोर एक आभास निर्माण झाला, तुझी गौरी हरवल्याचा, आणि तू त्यात नाहक वाहत गेलास. इथे मृत पावलेले आत्मे श्रापित नाही, पण त्या आत्म्यांनी आता ही संपूर्ण विहीरच श्रापित झाली आहे. त्या रात्री तर त्यांनी भीमाला त्या विहिरीपासून वाचवले होते, पण अशी दुर्घटना तिथे पुन्हा कधी होऊ नये यासाठी गावकऱ्यांनी मिळून ती विहीर एकदाची कायमस्वरूपी
बुजवून टाकण्याचा निर्णय घेतला. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.